वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात आठवड्याला बनणाऱ्या अशा बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। आपल्या ऑथेंटिक पद्धतीच्या बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी 2 बटाटे हे चिरून घेतलेत, असे स्लाइस केले आहेत मी। नंतर कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्या आहेत। 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत। 1 चमचा जिरं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद, 1 चमचा साठवणीतला मसाला, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर वापरणार आहोत। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे। 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं आहे। आता फोडणीला हिंग घालूया। नंतर कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि मिरची तेलावर थोडासा परतून घ्यायचं आहे। नंतर जिरं, राई, ह्या काचऱ्या आहेत ना अगदी कमी तेलावरच बनतात, म्हणून तुम्ही बघितलं असेल 2 चमचे एवढंच तेल घेतलं आहे आपण। राई जिरं छान तडतडलं का ह्याच्यात आपण आता हळद घालणार आहोत। नंतर आपला हा साठवणीतला मसाला, हळद आणि मसाला तेलावर लगेचच परतून घ्यायचा आहे आणि काळा पडू द्यायचा नाही। आता ह्या काचऱ्या आपण ह्या टोपलीमध्ये काढून घेतलेल्या त्या मी ह्याच्यात ॲड करते आणि छान परतून घेऊया। सर्व काचऱ्यांना मसाला लागेल असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे। आता ह्याच्यावर आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित परतून घेऊया। परतून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि थोडंही पाणी घालायचं नाही, वाफेवरच हे आपण शिजवून घेणार आहोत। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवते मी। 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा छान आपल्या काचऱ्यांना वाफ आली आहे। एकदा पलटून घ्यायची आहे आणि हे बघा अगदी थोडंच तेल आपण यूज केलेलं तरी पण वाफेवर किती छान तेल सुटले। आता आणखीन 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे अगदी व्यवस्थित ह्या काचऱ्या शिजल्या जातील। आणखी 1-1.5 मिनिटं झालाय। आता आपण झाकण काढून घेऊया। हे बघा बघूनच तुम्हाला कळेल ह्या काचऱ्या आपल्या तयार झाल्यात। कसा छान थोडासा खरपूस रंग आलाय, तुम्ही बघू शकता। हे बघा अगदी हाताने तुटतात असं बटाट पण लगेच शिजलं गेलंय। आता गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत। हाय फ्लेमवर एकदा मी ह्याला व्यवस्थित परतून घेते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते। सुंदर आणि झटपट अशा आपल्या ह्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्यात। तयार झालेल्या ह्या काचऱ्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि टेस्टी असं टिफिन स्पेशल तयार झालेल्या ह्या बटाट्याच्या काचऱ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतो। ह्या तुम्ही चपाती, भाकरी किंवा कोणतीही वरण असेल त्याच्या जोडीला तोंडी लावण्याकरता करू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेल्या अगदी ऑथेंटिक पद्धतीच्या ह्या बटाट्याच्या काचऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या काचऱ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या बटाट्याच्या काचऱ्या कशा झाल्यात त्या।
जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बटाट्याच्या काचऱ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.